नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर। आज मी तुम्हाला गवारीच्या शेंगांची एक वेगळी अशी रेसिपी दाखवणार आहे। आज आपण गवारीचा ठेचा बनवणार आहोत। त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे। गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून आपल्याला या कढईमध्ये शेंगदाणे सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत। तर इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे। 2 ते 3 मिनिटात शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाले की ते आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि थंड करून घ्यायचे आहे। आता त्याच कढईमध्ये मी 1 चमचाभर तेल टाकलेले आहे आणि या तेलामध्ये आपल्याला 7 ते 8 हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत। हिरव्या मिरच्या भाजताना त्या मधोमध कट करून मग भाजायच्या, जेणेकरून भाजताना मिरच्या आपल्या अंगावर उडणार नाहीत। मिरच्या भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आणि या मिरच्या 4 ते 5 मिनिटांसाठी भाजून घ्यायच्या आहेत। मिरच्या भाजून झालेल्या आहेत, एका भांड्यात आपण त्या काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊया। आता या उरलेल्या तेलामध्ये आपण गवारीच्या शेंगा भाजून घेऊयात। तर इथे मी प्लेन असणाऱ्या गवारच्या शेंगा वापरलेल्या आहेत। तुम्ही गावरान सुद्धा गवारच्या शेंगा वापरू शकता। बऱ्याच वेळा काय होतं, प्लेन गवारच्या शेंगांची भाजी तितकीशी चविष्ट लागत नाही जितकी गावरान शेंगांची लागते। तर त्यामुळे बरेच जण गवारच्या शेंगा खाणं टाळतात। तर या गवारच्या शेंगांचा आपण ठेचा बनवू शकतो। मग तुम्ही गावरान गवारीच्या शेंगांचा बनवा किंवा प्लेन असणाऱ्या गवारच्या शेंगांचा बनवा, काही प्रॉब्लेम नाही। गवारच्या शेंगा भाजण्यासाठी जास्त तेल वापरण्याची काही आवश्यकता नाही। या शेंगांवर जोपर्यंत हलकेसे डाग येत नाही किंवा या शेंगांचा रंग जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आपल्याला त्या भाजून घ्यायच्या आहेत। आता इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे। यामध्ये आपण सुरुवातीला भाजलेल्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि जिरे ठेचून घेऊयात। इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहे आणि ज्या मिरच्या आपण सुरुवातीला भाजून ठेवलेल्या आहेत ते सुरुवातीला आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिरे ठेचून घेऊयात। जास्त बारीक ठेचायची गरज नाही। हा आपण ठेचा किंवा खरडा बनवतोय तर थोडासा तो जाडसर असतो। तर जाडसर स्वरूपात या मिरच्या, लसूण आणि जिरे आपल्याला ठेचून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने मिरच्या आणि लसूण आपण ठेचून घेतलेले आहे। आता याच खलबत्त्यामध्ये आपण गवारच्या शेंगा सुद्धा ठेचून घेणार आहोत। मिक्सरमध्ये आपण ही रेसिपी करू शकत नाही, कारण गवारच्या शेंगा जर तुम्ही मिक्सरमध्ये जाडसर करायला गेलात किंवा थोडंसं बारीक करायला गेलात तर त्या चिकट होऊ शकता आणि आपला जो ठेचा आहे तो चांगला बनणार नाही। त्यामुळे ही रेसिपी आपल्याला खलबत्त्यामध्येच करावी लागेल किंवा तुमच्याकडे जर दगडी खलबत्ता असेल, दगडी टाईप पाटा वरवंटा असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही या गवारच्या शेंगा आणि हिरव्या मिरच्या ठेचून घेऊ शकता। तर हा खलबत्ता छोटा असल्यामुळे सुरुवातीला यामध्ये मी थोड्याच गवारच्या शेंगा टाकलेल्या आहे आणि हे मिश्रण एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे। आता राहिलेल्या ज्या गवारच्या शेंगा आहेत त्यासुद्धा आपल्याला ठेचून घ्यायच्या आहे। जास्त काही बारीक चटणी स्वरूपात आपल्याला करायचं नाही, जाडसर स्वरूपात आपल्याला या शेंगा ठेचून घ्यायच्या आहेत। तर गवारच्या सर्व शेंगा ठेचून झाल्यानंतर थोड्याशा मी फक्त खलबत्त्यामध्ये ठेवलेल्या आहे आणि यामध्ये 1 वाटीभर भाजलेले शेंगदाणे टाकले, चवीनुसार मीठ टाकलं आणि हे शेंगदाणे सुद्धा आपल्याला जाडसर स्वरूपात कुटून घ्यायचे आहे किंवा ठेचून घ्यायचे आहेत। तर इथे आपला ठेचा बनवून तयार आहे, फक्त आपल्याला आता तो गरम करायचा आहे। तर जी कढई आपण मिरच्या भाजण्यासाठी किंवा शेंगा भाजण्यासाठी वापरली होती त्याच कढईत आपण हा ठेचा गरम करून घेणार आहोत। यामध्ये आपण आता इतर कोणतेही मसाले किंवा जिरे, मोहरी काहीच वापरणार नाही आहोत। फक्त तुम्ही थोडंसं तेल टाकू शकता आणि त्यामध्ये हा ठेचा गरम करून घेऊ शकता। गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आणि हा ठेचा छान गरम करून घ्यायचा आहे आपल्याला। चवीला अतिशय छान लागतो हा ठेचा खायला।
शेंगदाणेसुद्धा आपण खरपूस भाजून टाकल्यामुळे याची चव जी आहे ती अजूनच छान लागते। तुमच्या घरात ज्यांना कोणाला गवारची भाजी आवडत नसेल त्यांनासुद्धा हा ठेचा खायला नक्की आवडेल। तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा। साधारणतः 5 मिनिटासाठी हा ठेचा आपण गरम करून घेतला। आता यामध्ये आपण कोथिंबीरसुद्धा जाडसर चिरून टाकणार आहोत। कोथिंबीरीच्या काड्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता, त्याचीसुद्धा चव छान लागते। ही कोथिंबीर मी अगदी जाडसरच चिरून घेतलेली आहे आणि या ठेच्यामध्ये टाकलेली आहे। कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अजून 5 मिनिटासाठी हा ठेचा आपण असाच गरम करून घेणार आहोत। गवारचा ठेचा बनवल्यानंतर तुम्ही जर तो जास्त प्रमाणात बनवला तर फ्रीजमध्ये ठेवू शकता, कारण सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे। हिवाळ्याचे दिवस असतील तर 2 दिवस रूम टेम्परेचरला सुद्धा हा ठेचा व्यवस्थित राहतो। गवारचा ठेचा तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा तोंडी लावण म्हणून खाऊ शकता। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।